नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण तांदूळाची खीर कशी बनवायची ते बघतोय। खूप सारा रिक्वेस्ट होता या रेसिपीसाठी। तर खीर बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे आंबेमोहर तांदूळ घेतले, अख्खा आंबेमोहर। अर्थातच पाणी घालायचं, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पाण्यामध्ये एक अर्धा तास आपण सोक करून घेऊयात। आंबेमोहर नसेल तर मग तुम्ही बासमती घेऊ शकता, बासमती तुकडा घेऊ शकता, इंद्रायणी घेऊ शकता, कुठलाही जो तांदूळ अवेलेबल असेल तो घेऊ शकता। आंबेमोहरचा फ्लेवर किंवा त्याचा तो अरोमा खूप छान उतरतो खीरीत, म्हणून मी इथे आंबेमोहर वापरते। आता इथे अर्धा तास हे तांदूळ मी भिजत घातले होते। आता हे पाण्यासकट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याची पेस्ट करून घ्यायची। खूप बारीक पेस्ट करायची गरज नाही आहे, थोडं कोर्स टेक्स्चर राहिलं तरी काहीच हरकत नाही। आता इथे तुम्ही बघू शकाल हे तांदळाची पेस्ट किंवा प्युरी मिक्सरला फिरवून घेतली आहे। त्याचबरोबर इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतले। दूध बऱ्यापैकी गरम झालंय। आता या गरम दुधामध्ये आपल्याला ही प्युरी सोडायची आहे। मिक्स करायचं। जरी हे 2 चमचेच वाटत असलं तरी तांदूळ आहे, तांदूळ फुगतो जसा जसा शिजत जातो आणि ही खीर पण दाटसर होत जाते। त्यामुळे खूप तांदूळ नाही घ्यायचे। यामध्ये आपण बदामाचे तुकडे घालूयात, म्हणजे बदाम पण छान शिजून होईल। तांदूळ बरोबरच मिक्स करायचं आणि एक 15 ते 20 मिनिट हे आपण शिजवून घेऊयात। चला तर मग इथे मीडियम हीटवर एक 15 मिनिट मी ही खीर शिजवून घेतली आणि छान दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकाल। आता आपण हे घेऊन बघूयात। हे जे तांदूळ आहे हा मऊसूत शिजला पाहिजे। तुम्ही बघू शकाल छान मऊ झाला आहे हा तांदूळ आणि खीरही छान अशी दाटसर झाली आहे। जसजसा वेळ जाईल तसतसे आणखीही दाटसर होत जाते। हवं तर तुम्ही आत्ताच यामध्ये थोडंसं आणखी दूध घालू शकता। आता यामध्ये साखर घालायची, पाव कप साखर, थोडेसे केशरचे तुकडे, ऑप्शनल आहे, नाही घातलं काहीच हरकत नाही। 1 वाटी छोटी ओलं खोवलेलं खोबरं आणि वेलची पूड। हे पुन्हा सगळं एकत्र करायचं आणि आणखी एक 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचं। चला तर मग इथे साखर व्यवस्थित मेल्ट झाली आहे आणि छान अशी कन्सिस्टन्सी आली आहे, तुम्ही बघू शकता खिरीला। मस्त रंगही छान आला आहे, टेक्स्चरही छान आलं आहे, खोबरंही मस्त शिजलं आहे। कशी खायची? अशीच गरमागरम खाऊ शकता ही खीर, किंवा मग फ्रीजमध्ये थंड करून सर्व केली तरी चालते। पोळी पुरी याच्याबरोबर जबरदस्त लागते। नक्की बनवून बघा। बनवून पाहिली तर फोटो पाठवायला विसरू नका। सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर। तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा।